नमस्कार, मी उत्कर्ष बोरा, महा24 न्यूज वर आपलं हार्दिक स्वागत। पाहुयात आजची ठळक बातमी। राज्यात या जिल्ह्यांमध्ये पुढच्या 48 तासात मुसळधार पावसाची शक्यता। हवामान विभाग। पुढच्या 48 तासात राज्यातील काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे। तसेच मुंबईसह उपनगरांमध्ये पहाटेपासून रिमझिम पाऊस सुरू होता, तर कोकण भागात काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे। राज्यात पावसाची शक्यता। 11 ते 15 डिसेंबर दरम्यान मुंबई, ठाणे, कोकणाच्या काही भागात रिमझिम पावसाच्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे। धुळे आणि नंदुरबार इथे गुरुवार आणि शुक्रवार दोन दिवस पावसाचा जोर जास्त राहील, तर 13 ते 15 डिसेंबर दरम्यान पुन्हा रिमझिम पाऊस आणि ढगाळ वातावरण राहील। जळगाव जिल्ह्यात पुढील 24 ते 48 तासात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे। नाशिकमध्ये गुरुवारी आणि शुक्रवारी मुसळधार पाऊस पडेल। अहमदनगर, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात देखील 11 ते 15 डिसेंबर दरम्यान रिमझिम पाऊस किंवा ढगाळ वातावरण राहील असा अंदाज आहे। दरम्यान कोरोना लॉकडाऊन महापुरातून सावरत असलेल्या शेतकऱ्यांसमोर आता बदलत्या हवामानाचा फटका बसणार असल्यानं पुन्हा चिंतेचं वातावरण आहे। अशाच घडामोडीचा आढावा घेण्यासाठी आजच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व पाहत राहा महा24 न्यूज अहमदनगर।